हॅलो एव्हरीवन, वेलकम टू द फोर्थ लेक्चर ऑन इनडेफिनाइट इंटिग्रेशन. आणि या लेक्चरमध्ये काय पाहणार आहोत आपण? मेथड ऑफ इंटिग्रेशन. जे एक्झरसाइज 3.1 आपण टोटली डिस्कस केलंय. ओके, आता कशामध्ये? ऑफलाईन वे मध्ये. आणि आता आपण काय पाहणार आहे? मेथड्स ऑफ इंटिग्रेशन. म्हणजे इंटिग्रेशन आपण केलं, पहिल्यांदा पाहिलं की बेसिक फॉर्म्युलांच्या माध्यमातून आपण कसं इंटिग्रेशन करतो. आता काही काही इंटिग्रेशनचे प्रॉब्लेम असे असतात की ज्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला काही काही मेथड्स वापरावे लागतात. जस्ट बाय अंडरस्टँडिंग, फक्त आपण प्रॉब्लेमकडे पाहून आपल्याला कळतं की आपण इथं काय वापरायला पाहिजे. म्हणजे त्याला आपण म्हणतो इंटिग्रल ऑफ टाइप. मग देर आर थ्री मेथड्स टू सॉल्व द इंटिग्रेशन. फर्स्ट वन इज इंटिग्रेशन बाय सबस्टिट्यूशन, सेकंड वन इज इंटिग्रेशन बाय पार्ट्स, अँड थर्ड वन इज इंटिग्रेशन बाय पार्शियल फ्रॅक्शन. ओके, चालू केलंय ना मी? नाव आता ह्या तीन मेथड्स आहेत. त्याच्यामधली पहिली मेथड आपण पाहणार आहे. प्रत्येक मेथड डीप आहे, म्हणजे डिटेल मध्ये आहे. आपण पहिली मेथड पाहणार आहे, दॅट इज इंटिग्रेशन बाय सबस्टिट्यूशन. सबस्टिट्यूशन इटसेल्फ इंडिकेट्स, काय इंडिकेट करतं? सबस्टिट्यूट म्हणजे आपल्याला कशाला तरी काहीतरी मानायचंय किंवा आपल्याला कशाला तरी काहीतरी सपोज करायचंय. सबस्टिट्यूशन म्हणजे आपण कशाला, म्हणजे एखाद्या व्हेरिएबलला आपण काहीतरी सपोज करत असतो. सपोज करणे म्हणजेच आपण त्याला सबस्टिट्यूट करत असतो त्या गिवन इंटिग्रल मध्ये. ओके, सो फॉर दॅट वी हॅव द थेरम, अँड आय विल टेक दिस थेरम. यू हॅव टू नोट डाऊन अलॉंग विथ मी. माझ्यासोबत लिहा तुम्ही, कारण दिस थेरम इज इम्पॉर्टंट. एवढं पण नाही, पण इम्पॉर्टंट आहे, येऊ शकतो. पण डेरिव्हेटिव्ह मधले जे थेरम आहे ना, ते तिन्ही इम्पॉर्टंट थेरम आहे. ठीक आहे, डेरिव्हेटिव्ह चॅप्टरचे. सो थेरम नंबर वन. थेरम नंबर वन, इंटिग्रेशन बाय सबस्टिट्यूशन. इंटिग्रेशन बाय सबस्टिट्यूशन वरचा थेरम नंबर वन आहे. काय थेरम आहे? इफ एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी, म्हणजे याचा अर्थ काय होतो? एक्स इज अ फंक्शन ऑफ टी. फाय बी द एनी फंक्शन. जसं आपण म्हणतो ना वाय इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स, तसं त्यांनी म्हणलंय की एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी इज डिफरन्शिएबल फंक्शन. इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी. फंक्शन ऑफ टी. then integration of fx dx, integration of fx dx is equals to integration of, आता x तिथं काय टाकणार आपण? फाय ऑफ टी. आता हे बरोबर आहे, पण आपण इथं फाय डॅश ऑफ टी ने मल्टिप्लाय करत असतो आणि इथे dt लिहित असतो. ठीक आहे, असं का? हेच आपल्याला प्रूव्ह करायचंय. ओके, ते प्रूव्ह करण्यासाठी आपण प्रूफ पण देणार आहे. म्हणजे x जर का फंक्शन ऑफ टी असेल, म्हणजे एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी असेल, तर इंटिग्रेशन एफ ऑफ डीएक्स कॅन बी रिटर्न ॲज एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू फाय डॅश ऑफ टी डी टी. ओके, फाय डॅश म्हणजे त्या एक्सचा डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना पण कळेल आणि प्रूफ लिहिताना पण कळून जाईल. सो लेट अस सी प्रूफ. आता दिलंय त्यांनी काय, ते आपल्याला घ्यायचंय. काय दिलंय? लेट एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी. x is equals to phi of t is differentiable function of t. असले, ठीक आहे, डिफरेन्शिएबल फंक्शन ऑफ टी. x is equals to phi of t is differentiable function of t. आता जर का डिफरेन्शिएबल फंक्शन ऑफ टी असेल तर त्याचं डिफरेन्शिएशन आपण घेऊ शकतो ना. मग मी असं म्हणेल dx बाय dt इज इक्वल्स टू d बाय dt ऑफ phi ऑफ t, दॅट इज ऑल्सो रिटर्न ॲज फाय डॅश ऑफ टी. ओके, एवढं कळलं? ठीक आहे, dx बाय dt इज इक्वल्स टू फाय डॅश ऑफ टी. दिस इम्प्लाइज दॅट dx बाय dt इज इक्वल्स टू फाय डॅश ऑफ टी. ओके, समजलं? नाव आता आपण काय लेट करतो? लेट इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स, जे काही आपण काढणार आहे त्याला सपोज करा, कारण इंटिग्रेशन केल्यानंतर एक फंक्शनच आपल्याला येत असतं ना. मग सपोज करा की इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स जे काही तुम्हाला येणार आहे ते एक फंक्शन असणार आहे, दॅट इज फंक्शन ऑफ एक्स. दॅट इज अगेन फंक्शन ऑफ एक्स, अँड सपोज इट इज जी ऑफ एक्स. आपण असं सपोज केलंय. ठीक आहे, आपण असं सपोज केलंय. का सपोज केलंय? कारण आपल्याला प्रूव्ह करायच्यात ना गोष्टी. सो
हे जर का मी सपोज केलंय तर मी काय म्हणेल, जर का इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स जी ऑफ एक्सच्या इक्वल मी सपोज केलंय, तर डिफरन्शिएशन ऑफ जी ऑफ एक्स काय असेल? डिफरन्शिएशन ऑफ जी ऑफ एक्स असेल एफ ऑफ एक्स. ओके, डिफरन्शिएशन ऑफ जी ऑफ एक्स काय असेल? एफ ऑफ एक्स. ह्याचं इंटिग्रेशन जी ऑफ एक्स म्हणजे जी ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह एफ ऑफ एक्स. ओके, ह्या दोन गोष्टी कळल्या. त्याच्यानंतर वी नो चेन रूल. वी नो chain rule. So by using chain rule, what we have to do? Now I know g of x is a differentiable function of x. कारण g of x is a function of x. ठीक आहे, आपण ज्यावेळी असं म्हणतो ना y is equals to f of x, त्यावेळी असं म्हणतो की y or f is a function of x. ओके, y is a function of x. आता g of x हे x मधील फंक्शन आहे, पण मी त्याला डिफरन्शिएट कशाच्या रिस्पेक्ट करतोय? आय एम differentiating that g of x with respect to t. Okay, why? Because I have to prove na. I have to prove. So I will just say d g of x ला डिफरन्शिएट करायला मला dx पाहिजे. म्हणून चेन रूल वापरून मी असं म्हणेल की dx ने मी इथं काय करतो? डिवाइड करतो आणि dx ने मल्टिप्लाय करतो आणि dt असाच. ठीक आहे? इट्स ओके. बट that differentiation of g of x is equals to f of x dx by dt is equals to d by dt of g of x. Okay. Now we know as phi of t is equals to x, then I can say f of phi of t into d by dt of phi of t. ओके, मग d बाय dt ऑफ फाय ऑफ टी काय येईल? फाय डॅश ऑफ टी, कारण डेरिव्हेटिव्ह घेतो ना म्हणजे डॅश येईल. आणि एफ ऑफ फाय ऑफ टी तसाच, एफ ऑफ फाय ऑफ टी तसाच इंटू फाय डॅश ऑफ टी इज इक्वल्स टू डी बाय डी टी ऑफ जी ऑफ एक्स. ओके, इज इट अंडरस्टँडेबल? नाउ we know we know integration. What is integration? Definition of integration. So by definition of integration, if I give this dt to that side and I will just say d of g of x. Okay, or if I differentiate both side, म्हणजे हे ही वरचीच टर्म खाली लिहितोय एफ ऑफ, मी परत एकदा व्यवस्थित सांगेल, सो डोंट वरी, माझ्यासोबत फक्त लिहित राहा. ठीक आहे, दिस इज इक्वल्स टू दिस. ओ, दिस इज इक्वल्स टू दिस आहे ना. मग काय म्हणणार मी? डेफिनेशन ऑफ इंटिग्रेशन वरून मी ह्याला काय करेल? ऑन इंटिग्रेटिंग, इंटिग्रेट केल्यानंतर जर का ह्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह हे आहे, म्हणजे ह्याचं इंटिग्रेशन काय असेल? ह्याचं इंटिग्रेशन असेल, किंवा बाय डेफिनेशन, ऑन इंटिग्रेशन म्हणण्यापेक्षा डेफिनेशन ऑफ इंटिग्रेशन, जी ऑफ एक्सचं विथ रिस्पेक्ट टू टी डेरिव्हेटिव्ह असेल एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू फाय डॅश ऑफ टी. तर एफ ऑफ फाय ऑफ टी, फाय डॅश ऑफ टी चं इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू टी काय असेल? जी ऑफ एक्स. सो इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू फाय डॅश ऑफ टी with respect to t is g of x, is g of x. But go to the first assumption, that is our suppose or assumption is integration of fx dx is g of x. Integration of fx dx is g of x. Hence I can write integration of fx dx is equals to integration of f of phi of t into phi dash of t into dt. Okay, so that is the proof. Just let me see how many students have joined. अरे का रे तुम्ही लेफ्ट होता पुन्हा येता?
सो सी, आता व्यवस्थितपणे सांगतो, पुन्हा एकदा लक्ष द्या, असं तुम्हाला सारखं सारखं कोण नाही सांगणार. जस्ट काय मी म्हणलं, जर का x इज इक्वल्स टू फाय ऑफ टी असेल, तर इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू फाय डॅश ऑफ टी डी टी. तर तसं जर पाहिलं तर एक्सच्या जागी फक्त एफ ऑफ टी टाकलं तर हे वेगळं काहीतरी दिसेल. पण त्यांनी सांगितलं की एक्स इज अ फंक्शन ऑफ टी, ओके, and f is a function of x, then f of x dx, so integration is equals to f of phi of t into phi dash of t dt. ओके, मग त्याच्यासाठी हे प्रूव्ह करण्यासाठी मी काय करणार, x इज इक्वल्स टू फाय ऑफ टी इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी, जे दिलंय ते लिहिलं. मग जर का डिफरन्शिएबल फंक्शन असेल तर डिफरन्शिएशन ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू टी शुड बी इक्वल्स टू फाय डॅश ऑफ टी. ओके, असंच असेल ना. डिफरन्शिएशन ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू टी इज इक्वल्स टू फाय डॅश ऑफ टी, हे मला भेटलं. त्याच्यानंतर मी असं अस्युम केलं की, म्हणजे सपोज केलं, और अझम्पशन इज इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू जी एक्स. ओके, इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू जी एक्स, हे मी अस्युम केलंय, कारण मला प्रूव्ह करायचे आहेत ना गोष्टी. ठीक आहे, कारण आपण एखाद्या फंक्शनला एक्स मध्ये डिफरन्शिएबल किंवा इंटिग्रेबल असलेल्या फंक्शनला इंटिग्रेट केलं तर दिस इज अगेन अ फंक्शन ऑफ एक्स. ओके, आयदर कॉन्स्टंट और फंक्शन ऑफ एक्स. सो जर का ह्याचं, हे मी जे अस्युम केलंय, एफ एक्स डी एक्सचं इंटिग्रेशन जी ऑफ एक्स असेल, म्हणजे काय, जी ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह एफ एक्स असणार आहे, म्हणजे डी बाय डी एक्स ऑफ जी ऑफ एक्स इज इक्वल्स टू एफ एक्स, असं असणार. त्याच्यानंतर आपल्याला चेन रूल माहिती आहे. चेन रूल नुसार असं म्हणेल की, मला असं माहिती की जी ऑफ एक्स इज अ फंक्शन, डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स, ते तर मला मान्य आहे. पण मी काय करील, जी ऑफ एक्स ला विथ रिस्पेक्ट टू टी डिफरन्शिएट करील. मग असं केल्यानंतर मला माहिती आहे जी ऑफ एक्स, हा, जी ऑफ एक्स इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. मग चेन रूल मुळे जी ऑफ एक्स ला विथ रिस्पेक्ट टू एक्स डिफरन्शिएट केलं, मग डी एक्स ला विथ रिस्पेक्ट टू टी डिफरन्शिएट केलं, ॲज एक्स इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी अँड जी ऑफ एक्स इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स, हे समजलं. त्याच्यानंतर डी बाय डी टी ऑफ जी ऑफ एक्स इज इक्वल्स टू, आता हे जे काही आलं ना मटेरियल, दिस ऍक्च्युली वी नो काय, डी बाय डी एक्स ऑफ जी ऑफ एक्स, काय, एफ ऑफ एक्स. वरच्या फक्त गोष्टी पाहिजे, इथं टाकलं मी एफ ऑफ एक्स आणि dx बाय dt. आता मी म्हणेल, ॲज वी नो दॅट, आपण अस्युम काय केलंय, ॲज एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी, हे पण गिवन आहे आपल्याला थेरम मध्ये, एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी. ॲज एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी, एक्सच्या जागी फाय ऑफ टी टाकलं आपण. ओके, एक्सच्या जागी फाय ऑफ टी टाकलं. मग असं टाकल्यानंतर मला असं कळलं की एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू, आता फाय ऑफ टीचं विथ रिस्पेक्ट टू टी डेरिव्हेटिव्ह काय होईल, फाय डॅश ऑफ टी. ओके, and from that I will get d by dt of g of x is equals to f of phi dash of t into phi dash, f of phi of t into phi dash of t. ओके, म्हणजे ह्या जी ऑफ एक्सचं विथ रिस्पेक्ट टू टी डेरिव्हेटिव्ह जर का हे असेल, तर ही जी राईट हँड साईडची टर्म आहे, त्याचं विथ रिस्पेक्ट टू टी इंटिग्रेशन काय असेल, जी ऑफ एक्स. हेन्स आय कॅन से, याच्यावरून मी काय म्हणू शकतो, जी ऑफ एक्स शुड बी इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू फाय डॅश ऑफ टी dt. ओके, बट वी ऍक्च्युअली नो, आपण काय अज्युम केलंय की जी ऑफ एक्स इज इक्वल्स टू एफ एक्स डी एक्स. सो एफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू फाय डॅश ऑफ टी dt. ओके, अंडरस्टँडेबल. इट इज व्हेरी इझी. जस्ट तुम्ही पण रिवाइज करा, तुम्ही पण रिवाइज करण्याचा प्रयत्न करा. मी आता व्यवस्थित सांगितलंय, प्रत्येक गोष्टीचं मिनिंग सांगितलंय, म्हणजे हे असंच का, ते तसंच का. ओके, सो नाव वी हॅव द प्रॉब्लेम. आता मी तुम्हाला इथे नेतो. तर हे झालं, आपलं थेरम प्रूव्ह झालं. मग त्यांनी त्याच्यावर एक प्रॉब्लेम दिलाय, छान प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे, असं दिलंय की वी हॅव टू सॉल्व दॅट आय इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ 3x स्क्वेअर साइन एक्स क्यूब dx. मग बाय सबस्टिट्यूशन मेथड काय असते, आपण पाहतो, आपण असं म्हटलंय ना
की इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ, असं म्हणलं ना, इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू फाय डॅश ऑफ टी डी टी. म्हणून मी काय करतो, ह्या टर्मला व्यवस्थित पाहतो. मला असं कळतं की हा जो एक्स क्यूब आहे ना, एक्स क्यूब, त्याचं जर का मी डेरिव्हेटिव्ह घेतलं डी बाय डी एक्स, दॅट इज इक्वल्स टू 3x स्क्वेअर. म्हणून मी असं म्हणतो की लेट एक्स क्यूब इज इक्वल्स टू टी. सबस्टिट्यूशन म्हणजे काहीतरी आपण अज्युम करतो. मी एक्स क्यूबला टी सपोज करतो किंवा लेट एक्स क्यूब इज इक्वल्स टू टी. दिस इम्प्लाइज दॅट, म्हणजे असं म्हणतो की डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. ओके, then I will get 3x square is equals to dt by dx. ठीक आहे, dt by dx. मग हा जो dx आहे ना, हा इकडे मल्टिप्लाय होतो. सो 3x स्क्वेअर dx इज इक्वल्स टू dt. ओके, म्हणून मी काय करणार, आता पहा, मी काय म्हणले, I इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ 3x स्क्वेअर साइन एक्स क्यूब dx. मग मला इनडायरेक्टली आलं काय, मी सपोज केलं होतं ह्या एक्स क्यूबला टी, एक्स क्यूब इज इक्वल्स टू टी सपोज केलं मी. ठीक आहे, मग मी याच्या जागी टी टाकू शकतो. पण मला आलं काय, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू, मी सपोज करतो आणि सपोज केलेला डिफरन्शिएट करतो, सपोज केलेल्या गोष्टीला डिफरन्शिएट करतो. डिफरन्शिएट केल्यावर मला असं कळलं की 3x स्क्वेअर इज इक्वल्स टू dt बाय dx. ओके, पहा ना, डिफरन्शिएट जर का केलं तर एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू एक्स आणि डीटीचं डेरिव्हेटिव्ह dt बाय dx. मग dx इकडे मल्टिप्लाय होतो, 3x स्क्वेअर dx इज इक्वल्स टू dt. हे मला आलं ऑटोमॅटिकली. हे जे काही आलं ना, ते मी ह्या टर्म मध्ये चेक करतो की 3x स्क्वेअर dx इज इक्वल्स टू dt. हेन्स आय कॅन रिप्लेस I इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ साइन टी इंटू dt. dt म्हणजे ही पूर्ण टर्म 3x square dx. Now I know integration of sin x minus cos x. मग sin t चं काय होईल, मायनस cos t प्लस c. मग आता अस्युम काय केलं होतं आपण, t इज इक्वल्स टू एक्स क्यूब. मग आता लास्टला आन्सर आलं की उत्तर टाकून द्यायचं, काय येईल, मायनस कॉस एक्स क्यूब प्लस सी. ओके, दॅट इज द इंटिग्रेशन. आपण अजून प्रॉब्लेम सॉल्व्ह केले ना, तुमच्या गोष्टी लक्षात येतील. ठीक आहे, आपण काय करतो, अशी टर्म पाहतो, पाहायचं, फक्त पाहिल्यानंतर कळतं की अरे एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह इथं दिसतंय, म्हणून मी काय करतो, एक्स क्यूब इज इक्वल्स टू टी. त्याच्यानंतर मला असं कळलं की डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर 3x स्क्वेअर इज इक्वल्स टू dx. म्हणजे ही जी पूर्ण टर्म आहे ना, सॉरी ही नाही, ही टर्म दॅट इज इक्वल्स टू dt. आणि ह्याला तर मी टी अस्युम केलंय. मग मला हे साइन टी डी टी सारखं दिसतं, म्हणजे टाकतो मी व्हॅल्यू आणि त्याच्यानंतर इंटिग्रेट केल्यावर आय विल गेट माय आन्सर. ओके, नाव वी हॅव द करोलरीज. करोलरीज आहेत आपल्याला, त्यांचे पण प्रूफ्स देतो मी तुम्हाला. आणि आपलं बहुतेक ह्या लेक्चरमध्ये हेच होईल. नंतर मग आपण प्रॉब्लेम्स नंतरच्या लेक्चरमध्ये आपले होतील. करोलरीचे प्रूफ व्यवस्थितपणे सांगतो, म्हणजे तुम्हाला काय होईल समजेल. ठीक आहे, मला जस्ट विचारू द्या तुम्हाला. पायल, थेरम कळला का, थेरम फॉर इंटिग्रेशन, सगळ्यांना कळलंय का थेरम? ओके, परत एकदा पाहून घ्या, कारण थेरम कळला की मग आपल्याला करोलरीज कळतील. म्हणजे तुम्हाला कळेल की डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी काय असतं, डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी काय असतं. ठीक आहे, सो जस्ट लेट मी चेक, ओनली 15 आर जॉईन. ओके, नाव करोलरीज. सी करोलरी 1 आपण प्रूव्ह करणार आहे. करोलरी 1, करोलरी 1 काय आहे, करोलरी 1 आहे, इफ इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू जी ऑफ एक्स प्लस सी, देन इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ ए एक्स प्लस बी
dx is equals to g of ax plus b अपॉन a प्लस सी. म्हणजे मी सांगितलं होतं ना तुम्हाला फर्स्ट एक्झरसाइज मध्येच, आपण काय करतो, डेरिव्हेटिव्ह जर का एक्स असता तर मी काय केलं असतं, डायरेक्टली लिहिलं असतं. पण एक्स प्लस बी असल्यामुळे मला त्याच्या एक्स प्लस बीच्या डेरिव्हेटिव्हने खाली डिवाइड करावं लागतं. ठीक आहे. सेम म्हणजे ही करोलरी प्रूव्ह करायची आपल्याला. असं त्यांनी सांगितलं की जर एफ एक्स डी एक्सचं इंटिग्रेशन जी ऑफ एक्स प्लस सी असेल, तर इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ एक्स प्लस बी डी एक्सचं इंटिग्रेशन काय असेल, जी ऑफ एक्स प्लस बी प्लस सी. नाव हाऊ कॅन वी प्रूव्ह. आता ह्याचं प्रूफ पहा, तुमच्या आपोआप लक्षात येईल. आणि प्रूफ विचारतात, हा करोलरीजचे प्रूफ विचारतात. याचं प्रूफ कसं येईल, तुम्ही असं म्हणता की लेट I is equals to integration of f of ax plus b dx is our integration. हे काय आहे आपलं इंटिग्रेशन. ठीक. आपल्याला प्रूव्ह करायचं ना की इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ ए एक्स प्लस बी इज इक्वल्स टू जी ऑफ ए एक्स प्लस बी अपॉन ए. त्याच्यामुळे मी दिलंय ते त्यांनी ते अस्युम करतो की आय इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ ए एक्स प्लस बी डी एक्स. आणि असं म्हणतो की पुट पुट ax प्लस बी इज इक्वल्स टू टी. ax प्लस बी ला काय करतो मी, पुट टी. आता पुट टी केल्यानंतर किंवा सपोज केल्यानंतर माझं काम काय असतं, डिफरन्शिएट. मग मी असं म्हणेल डिफरन्शिएटिंग बोथ साइड्सला जर का डिफरन्शिएट केलं मी, तर मला काय कळेल, विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणू शकता, तुम्हाला वाटेल. मग तुम्हाला असं कळेल की ए विथ रिस्पेक्ट टू एक्स केलं तर एक्स प्लस बीचं काय होईल, ए होईल, इज इक्वल्स टू डी टी बाय डी एक्स डी एक्स. दिस इम्प्लाइज दॅट ए डी एक्स इज इक्वल्स टू डी टी. ओके, माझ्यासोबत लिहू पण शकता हा तुम्ही, टाइम आहे, मी सांगतोय, तुम्ही ऐकायचंय, ऐकता ऐकता लिहू शकता. ठीक आहे. इथं मी थोडंसं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतो. मी काय केलं, डिफरन्शिएट केलं, एक्स प्लस बी ला टी अस्युम केलं. अरे हे जे आतमधला मसाला दिसतोय ना, ह्या मसाल्याला टी पुट केलं म्हणजे जरा आपल्याला चांगल्या गोष्टी दिसतील ना. मग ए डी एक्स इज इक्वल्स टू डी टी असं मिळालं मला. ठीक आहे. मग ए डी एक्स इज इक्वल्स टू जर मला डी टी मिळत असेल, तर मी असं म्हणेल की माय इंटिग्रेशन इज इक्वल्स टू एफ ऑफ टी, बट dx can be replaced by dt upon a. ओके. dx हे पहा ना, इथं ह्यालाच मी इथं घेतलंय एफ ऑफ एक्स प्लस बी डीएक्स. मग एफ ऑफ एक्स प्लस बीच्या जागी मी टी टाकलं. आता डीएक्सच्या जागी काय टाकणार, डीएक्सच्या जागी टाकणार मी डी टी अपॉन ए. बट ए इज अ कॉन्स्टंट, इंटिग्रेशनच्या बाहेर येईल, म्हणजे 1 अपॉन ए इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ टी डी टी. ओके, 1 अपॉन ए इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ टी डी टी. नाव एवढं झालं. त्याच्यानंतर आय नो इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ एक्स as integration of f of x dx is equals to g of x plus c. दिस इम्प्लाइज म्हणजे ह्याच्यावरून मी असं म्हणू शकतो की एफ ऑफ टी डी टी च इंटिग्रेशन काय येईल, जी ऑफ टी प्लस सी. काही नाही, फक्त एक्सच्या जागी टी टाकलाय आणि वर त्यांनी दिलंय की इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू जी ऑफ एक्स प्लस सी. हाच मटेरियल मी वापरलाय आणि त्याच्यावरून मी असं लिहिलं. असं लिहू शकतो. Hence, I can write I is equals to 1 upon a g of t. आता इंटिग्रेशन एफ ऑफ टी डी टी ला काय लिहू शकतो, जी ऑफ टी प्लस सी. ओके, जी ऑफ टी प्लस सी. ना आता एवढं झालं. देन आय कॅन से ॲज अवर टी इज इक्वल्स टू ॲज किंवा सिन्स ax plus b is equals to t, hence I is equals to 1 upon a g of
ax plus b plus c. Now see this and see this. Both are I. दोन्ही पण I आहे ना. Hence, from 1 and 2, from 1 and 2, we can say integration of f of ax plus b dx is equals to 1 upon a g of ax plus b plus c. Understandable? Very easy. Very easy. ठीक आहे? व्हेरी इझी. आता मी सारख्या गोष्टी सांगत नाही तुम्हाला. ह्याच्यावर एक एक्झाम्पल घेतो. कारण मी जर सांगत बसलो ना, की धिस इज ऑनलाईन लेक्चर. यू कॅन सी द रेकॉर्डेड व्हिडिओज ऑल्सो. रेकॉर्डेड पण पाठवेल. आता ह्या प्रॉपर्टीवर मी एक एक्झाम्पल घेतो. एक्झाम्पल असं आहे, की इंटिग्रेशन ऑफ सेक्स स्क्वेअर 5x मायनस 4dx. आता ॲज आय नो इंटिग्रेशन ऑफ सेक्स स्क्वेअर एक्स इज इक्वल्स टू 10x. बट इंटिग्रेशन ऑफ सेक्स स्क्वेअर एक्स 5x मायनस 4चं इंटिग्रेशन काय होईल? त्याचं इंटिग्रेशन काय होईल? tan ऑफ 5x मायनस 4 इंटू 1 अपॉन 5 बिकॉज डेरिव्हेटिव्ह ऑफ धिस प्लस सी. ओके, अंडरस्टँडेबल. म्हणजे ह्याच थेरमवरून ते मी तुम्हाला उलट आधी सांगितलं. ठीक आहे, ह्याच थेरमवरून आपल्याला कळतं की आपल्याला जे डेरिव्हेटिव्ह ऑफ द आतमधली टर्म असते ना, त्याने डिवाइड करायचं असतं. ठीक आहे. सो दिस इज करोलरी 1. करोलरी 1, आय थिंक यू हॅव अंडरस्टूड. नाउ करोलरी 2. आता करोलरी 2 पाहायचे आपल्याला. इकडे स्पेस नाही आहे, मी खालीच येतो. नाउ सी करोलरी 2. व्यवस्थितपणे सांगण्याचा प्रयत्न करतोय मी. जर का तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिला ना, म्हणजे आता पण कळेल, कारण आता मी कंटिन्युअसली बोलतोय ना, म्हणजे मी जे बोललेलो आहे ते तुम्हाला रिपीट होत नाही. जर का तुम्ही व्हिडिओ पाहत असाल ना, तुम्ही मागे घेऊ शकता, म्हणजे पुढे घेऊ शकता अँड यू कॅन अंडरस्टँड व्हेरी नीटली. कारण अशी कोणतीच गोष्ट नाही की जी मी ठेवलेली हे का. ओके. करोलरी 2 अशी आहे की इंटिग्रेशन ऑफ f of x raised to the power n into f dash of x dx is equals to f of x raised to the power n plus 1 divided by n plus 1 plus c, where n is not equals to -1. n जर -1 झाला तर सगळ्या टर्म 0 होतील. ठीक आहे, अंडरस्टूड. आता ही करोलरी अशी आहे मगाच्या सारखीच ना, की एफ एक्स डी एक्स कॅन बी रिटन ॲज एफ ऑफ फाय ऑफ टी इंटू फाय डॅश ऑफ टी डी टी. असंच आहे. तुम्हाला हळूहळू तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले ना, की तुम्हाला कळून जातील गोष्टी. मग ही करोलरी ही आपल्याला प्रूव्ह करायची. म्हणजे काय रे? म्हणजे काय? आता हे असं दिसतंय ना, याचा अर्थ असा की एक्स क्यूब जर इथं असेल आणि त्याच्या शेजारी त्याचं डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर असेल आणि dx असेल ना, तर त्याचा आन्सर डायरेक्टली मी असं लिहिल की एक्स क्यूबला मी काय म्हणेल? एफ ऑफ एक्सला मी काय म्हणेल? एफ ऑफ एक्स. ओके. एक्सला काय म्हणेल मी? एफ ऑफ एक्स क्यूबला मी म्हणेल एफ ऑफ एक्स. ठीक आहे. एक्स क्यूबला जर एफ ऑफ एक्स म्हणलं तर याचा आन्सर काय येईल? एक्स क्यूब प्लस 1 अपॉन 3 प्लस 1. ओके, ठीक आहे, सांगतो. डोक्यावरून जायला नको तुमच्या. एफ ऑफ एक्सला जर का मला काही कन्सिडर करायचं आहे, इट इज नॉट लाईक दिस. मी प्रॉपर वेळ आली की त्याच्या खाली एक एक्झाम्पल आहे, त्यावेळी मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, कन्फ्यूज व्हायला नको. समजा हा एफ ऑफ एक्स आहे, असा असेल की साइन एक्स स्क्वेअर इंटू कॉस एक्स. साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स ना, आणि डी एक्स असं जर का असेल तर त्याचं आन्सर तुम्ही डायरेक्टली सांगू शकता की साइन एक्स इज अ फंक्शन. एफ एक्स इज इक्वल्स टू साइन एक्स, आणि दिस इज इन द फॉर्म ऑफ एफ एक्स स्क्वेअर इंटू एफ डॅश ऑफ एक्स डी एक्स. एफ डॅश ऑफ एक्स व्हॉट?
एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल्स टू कॉस एक्स, म्हणजे त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स आहे ह्या फॉर्म मध्ये, आणि त्याचा स्क्वेअर आहे म्हणजे त्याचा आन्सर काय येईल, साइन एक्स रेस टू दी पॉवर 2+1 डिवायडेड बाय 2+1 प्लस सी, म्हणजे काय, साइन साइन एक्स चा क्यूब डिवायडेड बाय 3 प्लस सी, दिस इज द आन्सर. ओके, हा प्रॉब्लेम लिहून घ्या क्विकली. ओके, आणि ह्याला आपल्याला प्रूव्ह करायचंय. इझीच आहे गोष्टी, फक्त तुम्हाला काय करायचंय, पुट काय करायचंय, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, वेन आय वॉज इन 12th मला सरांनी आमच्या प्रॉपर्टीज करोलरीज प्रूव्ह करायला लावल्या होत्या. ओके, सो आय कॅन रिमेंबर. नाव धिस इज टू बी रिमूव्ड. जर राहिलं असेल तर रेकॉर्डेड व्हिडिओ मधून पहा. ठीक आहे, पण कन्सेप्ट मागे ठेवू नका. आता मी इथं काय करतो, मला प्रूव्ह करायचंय ना, तर मी असं म्हणतो की लेट अवर आय इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स रेस टू दी पॉवर एन इंटू एफ डॅश ऑफ एक्स डीएक्स. अरे बुक मध्ये काहीतरी मिस्टेक आहे का, थांबा, मला पाहू द्या. बुक मध्ये हे n+1 दिलंय का, n+1 का दिलंय इथं. ओके, चला पाहू आपण. असं नव्हतं घ्यायला पाहिजे, दिस इज मिस्टेक आय गेस. fx raised to the power n f dash of x dx is our integral. Now let put f of x is equals to t. मागच्या याच्यामध्ये आपण काय पुट केलं होतं, मागच्या करोलरीमध्ये आपण पुट केलं होतं की एफ ऑफ याच्यामध्ये आपण ax प्लस बी इज इक्वल्स टू टी असं पुट केलं होतं. इथं आपण काय पुट करणार आहे, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू टी. म्हणजे पुट काय करायचं ना, 4 करोलरी मध्ये लक्षात ठेवा, आणि मग तुम्हाला पेपरला आलं की तुम्हाला ऑटोमॅटिकली आठवून जाईल. मल्टिपल टाइम प्रॅक्टिसिंगने दिस कॅन बी पॉसिबल. ओके, आता पुट एफ एक्स इज इक्वल्स टू टी. आता पुट केल्यानंतर मी काय करत असतो, डिफरन्शिएट. हेन्स डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, और डिफरन्शिएट बोथ साइड्स. ओके, बोथ साइड विथ रिस्पेक्ट टू एक्स और एनिथिंग. मग तुम्ही असं डायरेक्टली लिहू शकता की एफ डॅश ऑफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू डी टी. किंवा तुम्ही आता नवीन आहात म्हणून तुम्हाला सांगतो, एफ डॅश ऑफ एक्स ह्या साईडचं डेरिव्हेटिव्ह आणि इकडे डी टी बाय डी एक्स, मग डी एक्स इकडे मल्टिप्लाय होतो, म्हणजे काय होतं, एफ डॅश ऑफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू डी टी. ओके, आता एफ डॅश ऑफ एक्स डी एक्स ला डी टी म्हणलं, एफ ऑफ एक्स ला टी म्हणलं, सो आय इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ एक्स ला जर मी टी म्हणलंय तर मी टी रेस टू दी पॉवर एन असं म्हणेल ना, इंटू एफ डॅश ऑफ एक्स डी एक्स ह्याला टोटलला मी काय म्हणेल, dt. Okay, so integration of t raised to the power n dt is equals to what? We know integration of x raised to the power n dx is equals to x raised to the power n plus 1 divided by n plus 1 plus c. Okay, so as same as it is, our I is equals to t raised to the power n plus 1 divided by n plus 1 plus c, and hence we can say t is equals to f of x. Since t is equals to f of x, बरेच पहा ना, आपण अस्युमच ते केलंय, t is equals to f of x किंवा f of x is equals to t. म्हणून मी काय म्हणेल, hence I is equals to t काय आपला, f of x raised to the power n plus 1 divided by n plus 1 प्लस सी. उद्या येताना ह्या प्रॉपर्टीज तुम्हाला रिवाइज करायच्या आहेत, लिहून पण पाहायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला इंटिग्रेशन एकदम सोपं वाटेल. आणि इंटिग्रेशन सोपं म्हणजे तुम्हाला असं वाटेल की जे प्रॉब्लेम्स तुम्ही सॉल्व्ह करताय ना, इट इज फॅमिलियर. ओके, ड्यू टू द प्रॉपर्टीज. आता धिस इज आय अँड
आपण अस्युम काय केला होता, धिस इज आय. सो फ्रॉम 1 and 2 I can say integration of fx raised to the power n into f dash of x dx is equals to f of x raised to the power n plus 1 divided by n plus 1 plus c. This is the required corollary or required. These are very important result. These are very important result. आता त्याच्यावर बेस प्रॉब्लेम असा आहे, त्याच्यावर बेस प्रॉब्लेम पण मी घेतो. 4 करोलरीज आहेत, 4 करोलरीज आणि तो थेरम झाला म्हणजे माझं जवळपास काम होईल. आणि इंटिग्रल ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, मग त्याच्यानंतर सॉल्व्ड एक्झाम्पल. ओके, दिस मे टेक टाइम. जर का तुम्हाला व्यवस्थितपणे सांगायचं तर थोडासा टाइम लागेल. आणि मग एक्सरसाइज यू कॅन सॉल्व, विल सॉल्व, आपण पण सॉल्व करू. असं काही नाही की ज्यावेळी तुमचा इनडेफिनाइट इंटिग्रेशनचा मी एक ना एक क्वेश्चन घेईल ना, त्यावेळी तुम्ही डेफिनाइट इंटिग्रल ना असे एका हाताने सॉल्व करा. खूप क्विकली सॉल्व करा. ठीक आहे. सो इज इट फाईन? करोलरी 2 पण झाली, आता करोलरी 3. हे कळणं खूप गरजेचं आहे. हेन्स आय एम गिव्हिंग 1 hour टोटली फॉर प्रूफ. ओके. आता ह्याच्यावरचं एक्झाम्पल काय? इंटिग्रेशन ऑफ साइन इनवर्स ऑफ एक्स रेस टू दी पॉवर 3 अपॉन अंडर रूट ऑफ 1 minus x square and dx. We know d by dx of sin इनवर्स ऑफ x is equals to 1 upon under root of 1 minus x square. आपल्याला माहिती आहे ना. मग मी असं म्हणेल की जर f of x is equals to sin इनवर्स ऑफ x असेल, f dash of x is equals to 1 upon under root of 1 minus x square असेल, तर it is looking like this ना. f of x raised to the power 3 into f dash of x and dx. This is as same as above property. Hence we can write its answer is f of x raised to the power 4 upon 4 plus c. Means answer is sin inverse of x raised to the power 4 upon 4 plus c. म्हणजे एवढं अवघड इंटिग्रल दिसतंय ना. This can be solved by using the properties. Okay. This is the example. Now see the corollary 3. Corollary 3. करोलरीज घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर उद्या कोण वार आहे? वेनसडे, थर्सडे, फ्रायडे, 3 दिवस. ओके. हू हॅज रेज द हँड? आय थिंक. ओके. नाउ corollary 3. Corollary 3 is integration of f dash of x upon f of x dx is equals to log fx plus c. आता आपण डिफरन्शियल इक्वेशनचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत, त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं ना ही प्रॉपर्टी. जर का खाली तुम्हाला फंक्शन दिसते आणि वर त्याचं डेरिव्हेटिव्ह दिसते, तर तुम्ही डायरेक्टली उत्तर काय लिहिणार, म्हणजे त्याचं आन्सर काय लिहिणार अशा इंटिग्रलचं? लॉग एफ एक्स प्लस सी. फॉर एक्झाम्पल, जर का खाली असेल एक्स, वर असेल 1 dx, तर तुम्ही काय लिहाल? लॉग ऑफ दिस फंक्शन एक्स प्लस सी. आणि 1 अपॉन एक्सचं इंटिग्रेशन असतं लॉग एक्स प्लस सी. आता खाली पहा, खाली एक्स स्क्वेअर असेल, वर 2x असेल, म्हणजे खाली फंक्शन, वर त्याचं डेरिव्हेटिव्ह, तर याचा आन्सर डायरेक्ट काय येईल? लॉग ऑफ फंक्शन म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस सी. ओके, समजतंय? मग ह्याचं प्रूफ आपल्याला पाहायचं आहे. ह्याचा प्रूफ आपल्याला पाहायचंय. आता मी थोडीशी घाई करू शकतो. ओके, थोडीशी घाई करू शकतो, बट यू कॅन अंडरस्टँड.
मी तुम्हाला असं पुस्तकामध्ये दाखवून पण पुढे पळवलं असतं. बट इट इज नॉट माय इंटेन्शन. इंटेन्शन इज यू शुड बी कन्सेप्च्युअली क्लिअर. प्रूफ काय आहे? प्रूफ मध्ये जे दिलंय ते आपण घेतो. सो लेट आय इज इक्वल्स टू इंटिग्रल ऑफ एफ डॅश ऑफ एक्स अपॉन एफ एक्स डी एक्स, म्हणजे वर त्याचं डेरिव्हेटिव्ह, खाली फंक्शन आहे. दिस इज अवर इंटिग्रल. ओके, नाव पुट fx is equals to t. fx जर t असेल, this implies that f dash of x dx is equals to dt. why dt? आपण असं म्हणत असतो, काही एखादी गोष्ट आपण पुट करतो, त्याच्यानंतर म्हणतो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट, डिफरन्शिएट बोथ साइड. ओके, बोथ साइड विथ रिस्पेक्ट टू एक्स. हेन्स ह्या साईडचं येईल एफ डॅश ऑफ एक्स, तिकडे येईल डी टी बाय डी एक्स, मग डी एक्स इकडे मल्टिप्लाय होईल. मल्टिपल टाइम्स आपण केलेले आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्टली लिहिलं की एफ डॅश ऑफ एक्स डी एक्स इज इक्वल्स टू डी टी. Hence, I can say I is equals to f dash of x dx upon dfx. We know. Hence, आपण f dash of x dx च्या जागी dt लिहू शकतो. खाली आपण fx च्या जागी t लिहू शकतो. And I know integration of 1 upon x dx is equals to log x. So from here I can write log t plus c, and hence I is equals to log, but our t is f of x. So log of f of x plus c. So remember, from this and this 1 and 2, I can write integration of f dash of x upon fx dx is equals to log of fx plus c. Okay, understandable. Now the problem is given. मी आता प्रॉब्लेम थोडा पळवतो. प्रॉब्लेम तुम्ही पण सॉल्व्ह करू शकता. लेक्चर झाल्या झाल्या सॉल्व्ह करा. प्रॉब्लेम असा आहे की जर का तुम्हाला कॉटेक्सचं इंटिग्रेशन काढायचं असेल, आता ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे. कॉटेक्सचं इंटिग्रेशन तुम्हाला कोणी काढायला लावलं, तर तुम्ही काय करणार? कॉटेक्सला असं लिहू शकतो ना आपण. चला मीच इथे देतो. ठीक आहे, मला अजिबात नाही आवडत असं पुढे उत्तर दाखवायचं आणि सांगायचं. ओके, आय इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ कॉटेक्स जर तुम्हाला कोणी काढायला लावलं किंवा सांगितलं की कॉटेक्सचं इंटिग्रेशन काढा, तर तुम्हाला माहिती आहे की कॉटेक्स इज नथिंग बट कॉस एक्स अपॉन साइन एक्स ना. साइन एक्स काय असतो? साइन एक्स अपॉन कॉस एक्स. सो कॉटेक्स कॉस एक्स अपॉन साइन एक्स असतो. सो कॉस एक्स अपॉन साइन एक्स जर असेल, तर मी म्हणेल की लेट साइन एक्स इज इक्वल्स टू फंक्शन अँड इट्स डेरिव्हेटिव्ह इज कॉस एक्स. साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय आहे? कॉस एक्स. म्हणजे मला काय दिसतंय? वरती डेरिव्हेटिव्ह आहे, खाली फंक्शन आहे. जर ह्या फॉर्म मध्ये असेल, तर आय नो इंटिग्रेशन ऑफ एफ डॅश ऑफ एक्स अपॉन एफ एक्स dx is equals to log fx plus c. So from that I can write integration of cot x dx is equals to log of sin x plus c, because sin x is our function and cos x is our derivative of the function. Okay, understandable. Now see the fourth corollary number 4. Corollary number 4. So corollary 4. Fourth corollary काय करोलरी सांगते की जर खाली फंक्शन असेल अंडर रूट मध्ये फंक्शन असेल डिनॉमिनेटरला, न्यूमरेटरला त्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह असेल, मीन्स इफ देर इज द numerator and denominator type thing, and if at the denominator there is a function which is having under root, okay, and the derivative of the function is as a numerator, and we are integrating that whole thing with respect to x. म्हणजे खाली फंक्शन रूट मध्ये, वरती त्याचं डेरिव्हेटिव्ह असं असेल, तर त्याचं डायरेक्टली आन्सर मी लिहू शकतो 2 टाइम्स अंडर रूट ऑफ एफ एक्स प्लस सी. फॉर एक्झाम्पल खाली असेल अंडर रूट मध्ये साइन एक्स, वर असेल कॉस एक्स डी एक्स, म्हणजे साइन एक्स एक फंक्शन आहे, कॉस एक्स त्याचं डेरिव्हेटिव्ह आहे, तर त्याचं डायरेक्टली आन्सर मी लिहिल 2 टाइम्स दॅट अंडर रूट ऑफ फंक्शन प्लस सी. और खाली फंक्शन आहे समजा एक्सचं डेरिव्हेटिव्ह वर आहे,
आणि आपण इंटिग्रेट करतोय, मग मी त्याचा आन्सर डायरेक्टली काय लिहिल, 2√x+c. म्हणून 1/√x इंटिग्रेशन असतं 2√x+c. ओके, दिस कॅन बी प्रूव्ड बाय, they can be proved by corollaries. Okay, now we have to prove. Now see proof for corollaries. Proof काय देणार आता तुम्ही, कन्सिडर करणार, जे दिले ते कन्सिडर करणार. सो आय विल से कन्सिडर इंटिग्रेशन ऑफ एफ डॅश ऑफ एक्स अपॉन एफ एक्स dx इज इक्वल्स टू आय, किंवा आय इज इक्वल्स टू दिस. ओके, नाउ लेट अस अंडर रूट, अंडर रूट मध्ये आहे. ओके, और व्यवस्थितपणे लिहू का, चला कन्सिडर काय करतोय आपण, कन्सिडर करतोय, लेट अस कन्सिडर I is equals to integration of f dash of x upon under root of f of x dx. ओके, जर का मला याचं इंटिग्रेशन पाहिजे, तर त्याचं इंटिग्रेशन डायरेक्टली मी काय म्हणेल की 2√ऑफ एफ एक्स प्लस सी. ना आता कन्सिडर काय केलंय मी, आय इज इक्वल्स टू दिस. मग मला कन्सिडर केल्यानंतर काही ना काही गोष्ट पुट करायची असते. सो आय विल से पुट fx is equals to t, fx is equals to t. This implies that differentiate, implies नहीं करत, differentiate with respect to x on both side. So I will get f dash of x dx is equals to dt. डायरेक्टली लिहिणार मी आता, मागे मागे 2-3 वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्याचं आन्सर काय येतं असं. ठीक आहे, नाउ I know I is equals to integration of f dash of x dx upon f under root of fx. Now आपण काय assume केलंय की under root of fx is, sorry, fx is t. So under root of t खाली राहील, वरती काय होईल dt. So I know integration of 1 upon root t dt is equals to 2 root t plus c. आता सांगितलं ना, 2√t+1/√x dx चं डेरिव्हेटिव्ह काय असतं, सॉरी इंटिग्रेशन काय असतं, 2√fx, सॉरी इंटिग्रेशन ऑफ 1/√x dx इज इक्वल्स टू 2√x प्लस c इज द इंटिग्रेशन. ओके, नाउ ॲज वी नो धिस, त्याच्यावरून इथपर्यंत आलो मी. आता मी खाली काय म्हणेल, आपल्याला माहिती की टी आपला एफ एक्स आहे, सो टीच्या जागी एफ एक्स टाकेल मी. सो 2√fx प्लस सी. Hence, I can say from 2 and from 2 and 1, or 1 or 2, integration of f dash of x dx upon under root of f of x is equals to 2 under root of fx plus c. Okay, these should be the answer, and this corollary is proved, hence proved. Okay, now example is this. Example based on this corollary कोणती पाहिली, integration of f dash of x upon under root of fx dx is equals to 2√fx plus c. ही corollary पाहिली. ठीक आहे, तर त्याच्याच बेसवर एक एक्झाम्पल आहे. ते एक्झाम्पल असं आहे की इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन x अंडर रूट ऑफ लॉग एक्स प्लस, सॉरी, लॉग एक्स dx. आता ॲज वी नो, लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं रे, लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह डी बाय डी एक्स ऑफ लॉग एक्स काय असतं, डी बाय डी एक्स ऑफ लॉग एक्स असतं 1 अपॉन एक्स. ठीक आहे, सो आय कॅन पुट दिस 1 अपॉन एक्स, हा जो सेटअप आहे त्याला मी असं लिहू शकतो, 1 अपॉन एक्स अपॉन अंडर रूट ऑफ लॉग एक्स. ना आता हे जर असं असेल, आय नो इफ माय फंक्शन इज लॉग एक्स, देन इट्स डेरिव्हेटिव्ह इज 1 अपॉन एक्स. सो फंक्शन लॉग एक्स आहे आणि वरती 1 अपॉन एक्स आहे. याचा अर्थ काय की फंक्शन अंडर रूट मध्ये. सो दिस इज इन द फॉर्म ऑफ अबव थिंग. ओके, अबव करोलरी, वी कॅन यूज अबव करोलरी फॉर दॅट. नाउ वी कॅन से वरती काय,
डेरिव्हेटिव्ह खाली फंक्शन ते पण अंडर रूट मध्ये. सो दिस इज इन द फॉर्म ऑफ अंडर रूट ऑफ एफ डॅश ऑफ एक्स, सॉरी अंडर रूट ऑफ एफ ऑफ एक्स खाली आणि वर एफ डॅश ऑफ एक्स डी एक्स. सो दिस कॅन बी रिटन एज, दिस आन्सर कॅन बी रिटन एज 2 root of that function log x plus c. Okay, understandable. This is the problem. This is the answer of the problem and this is the problem. हा 1 upon x म्हणजे काय? d by dx of log x. ओके, म्हणजे खाली फंक्शन अंडर रूट मध्ये, वरती त्याचं डेरिव्हेटिव्ह. त्याचा आन्सर डायरेक्टली आपण बाय युझिंग प्रॉपर्टीज देऊ शकतो. आणि अशा काही प्रॉपर्टीज आहेत की त्याच्यावरून आपण ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह काढू शकतो. ही प्रॉपर्टी त्यांनी सांगितली. आपण आत्ताच काढलं ना, कॉट एक्स डीएक्सचं इंटिग्रेशन काय होतं? कॉट एक्सला आपण असं लिहू शकतो कॉस एक्स अपॉन साइन एक्स. ओके, डीएक्स. मग साइन एक्सचं इंटिग्रेशन, साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, म्हणजे खाली फंक्शन साइन एक्स वरती कॉस एक्स. त्याचं उत्तर डायरेक्टली काय लिहू शकतो? लॉग साइन एक्स प्लस सी. म्हणजे इंटिग्रेशन ऑफ कॉट एक्स, लक्षात ठेवा, इंटिग्रेशन ऑफ कॉट एक्स डीएक्स काय असतं? आपल्याला माहिती आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स काय असतं? मायनस कोस एक्स स्क्वेअर एक्स. पण इंटिग्रेशन ऑफ कॉट एक्स log of sin x plus c. Okay, this is the integration of cot x. आता इंटिग्रल ऑफ सम ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आणि त्याच्यानंतर काही एक्झाम्पल्स असतील. आहेत 12 एक्झाम्पल्स आहेत जे की चांगल्या वेजने आपल्याला सॉल्व्ह करायचे. ते झाल्यानंतर एक्झरसाइज पण आहे. सो दिस कॅन बी सीन टुमारो. I will just stop the recording from